तुम्ही जर स्मार्ट वॉच खरेदी करायचा विचार करताय, तुम्हाला जर चांगली वॉच पाहिजे 1500-2000च्या रेंजमध्ये, तर ही आहे लाईन कंपनीची लान्सर 8 वॉच. जबरदस्त आहे एकदम. 3699ची प्राईस आहे. डिस्काउंट सुरुवातीला सांगतो, एक 1600 रुपयाचा लगेच डिस्काउंट आहे. 1999 मध्ये तुम्हाला मिळणार ही वॉच फक्त आणि फक्त माऊली मोबाईल शॉप बीड, डिकार्टो मोबाईल स्टोअर तळेगाव दाभाडे आणि dkarto.com वर. आमचं प्ले स्टोअरला जाऊन लगेच ॲप डाउनलोड करा. dkarto.com ॲप आहे. जबरदस्त फीचर्स आहेत. डील्स ऑफ द डे ऑफर चालू आहे. याच्यामध्ये 3 कलर येतात. ही आहे वॉच गोल्ड कलरची, याचा दुसरा कलर येतो ब्लॅक, तिसरा कलर येतो ग्रीन कलर. 1999 मध्ये 36 रुपयाची वॉच फक्त 1999 मध्ये. जबरदस्त वॉच आहे गाईज. फीचर्स एकदम जबरदस्त आहेत. कॅमेरा डिस्प्ले क्लिअरिटी, बॅटरी बॅकअप जबरदस्त आहे. 3 ते 4 दिवसाचा बॅटरी बॅकअप आहे याला. वॉच फेसेस भरपूर आहेत. फिटनेस, हेल्थ रिलेटेड गोष्टी भरपूर आहेत. तुम्हाला हा एक विशेष गोष्ट म्हणजे तुम्हाला हातात लावल्यावर कळणार पण नाही ही वॉच आयफोन आहे की लाईन कंपनीची आहे. तर लगेच चेकआउट करा, लगेच आमचं ॲप इन्स्टॉल करा. जर आमच्या स्टोअरच्या जवळ राहत असतात तर लगेच स्टोअरला व्हिजिट करा, ही वॉच खरेदी करा. आमच्या स्टोअरला व्हिजिट करून किंवा ऑनलाईन कॅश ऑन डिलिव्हरी महाराष्ट्रात, भारतात कुठेही लगेच. हरी अप गाईज. ही ऑफर आम्ही खूप कमी काळासाठी ठेवली आहे. बरेच लोक काय करतात, फक्त व्हिडिओ बघतात, इग्नोर करतात आणि त्यांना असं वाटतं ज्यावेळेस मार्केटला चौकशी करतात त्यांना रेट खूप ज्यावेळेस कमी वाटतो त्यावेळेस स्टोअरला, आमच्या ऑनलाईन स्टोअरला येतात, बघतात त्यावेळेस रेट वाढलेला असतो. ते म्हणतात की मग तुम्ही खोटं बोलता वगैरे वगैरे, आमच्या फेसबुक व्हिडिओच्या मध्ये कमेंट करतात आणि म्हणतात तुम्ही आता रेट वाढवला. रेट वाढवता म्हणजे आम्ही हा फ्लॅश सेल चालवतो, फ्लॅश सेलच चालवतो. ही ऑफर खूप कमी काळासाठी ठेवतो. तर लगेच तुम्ही ॲप इन्स्टॉल करा, कॅश ऑन डिलिव्हरी ही वॉच ऑर्डर करा. हरी अप गाईज. ऑफर खूप कमी काळासाठी आहे. आमच्या स्टोअरला व्हिजिट करा नक्की. माऊली मोबाईल शॉप बीडमध्ये असताल तर, पुण्यामध्ये असताल तर डिकार्टो मोबाईल स्टोअर तळेगाव दाभाडे. जर इथं दोन्ही जागे पण राहत नसताल तुम्ही तर आमच्या ऑनलाईन स्टोअरला नक्कीच व्हिजिट करू शकता. dkarto.com आमचे ॲप डाउनलोड करा. जबरदस्त ॲप आहे. फास्ट ग्रो होतं एकदम. खूप डाउनलोड आहेत. आतापर्यंत 15,000+ डाउनलोड्स आहेत त्याच्या या 2 महिन्यामध्येच. तर लवकर व्हिजिट करून प्ले स्टोअरला तुम्ही ॲप डाउनलोड करा. डिकार्टो ॲप आहे. साइन अप करा. नाव, नंबर, ॲड्रेस पूर्ण भरा त्याच्यामध्ये आणि ही वॉच ऑर्डर करा. जबरदस्त वॉच आहे. 6 महिने वॉरंटी गॅरंटी आहे. बॅटरी बॅकअप जबरदस्त आहे. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज.